वाद्यामध्ये पहिलं वाद्य आपण जे आज ऐकणार आहोत ते आहे तबला. थोडंसं तबल्याविषयी जाणून घेऊयात. फार प्राचीन काळापासनं भारत देशामध्ये तबला हे वाद्य खूप प्रसिद्ध आहे. असं म्हटलं जातं, की कुठलंही शास्त्रीय गायन किंवा शास्त्रीय कलाप्रकार हा तबल्या व्यतिरिक्त पूर्ण होऊ शकतच नाही. तर आज आपल्यासमोर तबला सादर करण्यासाठी आलेले आहेत विक्रांत नातू. विक्रांत, तुझं खूप खूप स्वागत. Dina